भाग्यश्री, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचं वरण। ते मस्तपैकी असं वाटण लावून। त्यासाठी इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतली आहे। ती स्वच्छ धुवून घेणार आहे। डाळ धुवून झाली की त्यात पाव टीस्पून पेक्षा कमी हळद घालायची आणि चिमटीपेक्षा जास्त हिंग घालायचं आणि थोडंसं तेल आणि 1 कपला 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि कुकरला 5-6 शिट्या घेऊन छानपैकी डाळ शिजवून घ्यायची आहे। हे बघा अशी। आता आपण यामध्ये रवी फिरवून डाळ पूर्णपणे मोडून घेऊ, एक जीव करून घेऊ। त्यानंतर इथे आपल्याला वाटण्यासाठी लागणारे 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे, 3 लसणाच्या पाकळ्या। आता हे छानपैकी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। माझ्याकडे दालचिनीची पावडर, भाजलेल्या दालचिनीची पावडर तयार होती। तुमच्याकडे जर ती नसेल तर या स्टेजला तुम्ही दालचिनीचा तुकडा घाला। साधारण त्याची पावडर झाल्यावर पाव टीस्पून होईल एवढं आणि ते सर्व छानपैकी खमंग भाजून घ्यायचं आहे हे अशा प्रकारे आणि मग मिक्सरला घालायचं आहे। आता इथे मी दालचिनीची पावडर घालणार आहे। एकदा कोरडं फिरवून घेणार आणि नंतर थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार। साधारण दाटसर ठेवायचं आपल्याला हे असं। मिक्सरच्या भांड्यात सुद्धा मी थोडंसं पाणी घेतलं आहे कारण त्यात वाटण राहिलेलं होतं। आता जाऊया आपण फोडणीकडे। फोडणीसाठी ज्या भांड्यात वरण करणार आहोत ते भांडं गरम करत ठेवायचं आहे। तर यामध्ये फोडणीसाठी साधारण 1 टेबलस्पून हे एवढं तेल घालायचं आहे। तेल छानपैकी गरम झालं की त्यात मी 5 लसणाच्या पाकळ्या सोलून छानपैकी ठेचून या फोडणीत घातल्या। ह्या पाकळ्या आपल्याला छान सोनेरी करून घ्यायच्या आहेत या अशा। आता यामध्ये आपण मोडलेली डाळ घालूया। आता या डाळीत पाणी घालण्याआधी आपल्याला सर्व जिन्नस घालून घ्यायचे। चवीनुसार मीठ, दीड टेबलस्पून लाल तिखट, त्यानंतर वाटण आणि आता हे एकजीव करून घेऊ। गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे। सर्व एकजीव करून झाल्यावर साधारण 1 कप होईल एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे। 1/2 कप मी मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि बाकीचं वाटीत ज्याच्यात वाटण ठेवलं होतं त्यात घातलं आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। हे वरण साधारण घट्ट असं असतं। आपलं नॉर्मल आपण तुरीचं किंवा इतर वरण करतो तसं नसते, थोडंसं दाटसर असतं, त्यामुळे मस्त अशी चव येते। आता इथे मुठभर चिरलेली कोथिंबीर घालू आणि मंद आचेवर हे वरण 5 मिनिटं उकळून घेऊ। पण उकळत असताना मध्ये मध्ये एक अर्ध्या मिनिटानंतर आपण पळीने वरण हे फिरवत राहू, कारण उडदाची डाळ ही चिकट असते। याशिवाय आपण हे वरण जास्त पातळ केलं नाही, त्यामुळे ते खालती लागण्याची शक्यता आहे। म्हणून थोड्या थोड्याने चमचा हलवत राहा वरणामध्ये। साधारण असं घट्ट झालं की गॅस बंद करा। तर इथे आपलं वाटणातलं मस्तपैकी उडदाचं वरण तयार आहे। खरं तर हे वरण तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतात, पण हे गरम गरम भाताबरोबर इतकं मस्त लागतं ना। तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर पापड तळून घ्या, नॉन व्हेजिटेरियन असाल तर सुके बोंबील असतात ना ते नुसते असे तळून घ्या, इतकं मस्त लागतं ना वरण। किंवा काहीच नसेल तर नुसतं वरण भातसुद्धा हे खूप छान लागतं। मला खात्री आहे तुम्ही वरण भात खाल्ल्यानंतर 1 वाटी वरण नुसतं प्याल। तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून कळवा। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. थँक्यू.